श्री गणेशाय नमः। जय जय अनंत ब्रह्मांड नायका, चतुरानन नाचिया निज जनका। चौघांशीही नव्हे अवांका, तुझे स्वरूप वर्णावया। साही जन वेडी होती, 18 खुंटली गती। 4 जण तटस्थ पाहती, स्वरूप स्थिती न वर्णवे। 5 नुरेची ठाव, 4 सहजची जाहली वाव। 14 जणींची ठेव, नचले स्वरूप वर्णावया। शिनल्या बहुत 64, 8 जणी बहुत कष्टी। 11 हिंपुटी, स्वरूप तुझे वर्णिता। आणिक 1 12 देखण्या, 16 जणी चतुर शहाण्या। आणिक 4 डोळे मोडण्या, लाजुनिया तटस्थ। 25 जाहली वाव, 3 नुरेची नाव। 2 म्हणणे अभाव, हेही तेथे विराले। 4 वर्णिता भागला, 5 मुखांचा तटस्थ राहिला। 6 मुखांचा दडला, कपटा माझी जाऊनी। सहस्त्र मुखांचा वर्णिता देख, तोही जाहला तळी तल्पक। थोर थोरांशी पडले संकट, 1 मुखे काय वर्णू। जिमुतीचे बिंदू किती, हेही 1 वेळा होय गणती। निराळी पायी वेंघती, परी तुझी स्थिती अगम्य। होईल पृथ्वीचे वजन, गणवेल सिंधूचे जीवन। अवनीवरे किती तृण, मोजवेळ गणिता ते। अंबर आहे किती भीती, हेही गणवेल रमापती। परी तुझे गुण निश्चिती, न वर्णविती कोणाते। असो आता पूर्वानुसंधान, द्वितीयाध्याय संपता पूर्ण। कंसे देवकीचे गर्भवधून, साही टाकिले बंदिशाळे। पाप जाहले उत्कट जान, गांजिले गायी ब्राह्मण। यावरी क्षीरसागरी जगज्जीवन, काय करिता जाहला। अनंतासी म्हणे अनंत, चला अवतार घेऊ त्वरित। करू दुष्टांचा निपात, संत भक्त रक्षूपय। तव बोले धरणीधर, मी नघे आता अवतार। पूर्वी मी जाहलो सौमित्र, कष्ट फार भोगिले। हासुनी बोले 2सहस्त्रनयन, 28 अयने उपोषण। निराहार घोर अरण्य, तुम्हा सवे सेविले जो। आता आपणची अवतारावे, अवतार नाट्य दाखवावे। गो ब्राह्मण सुखी रक्षावे, प्रतिपाळावे साधुजन। टाकुनी कपट कुटील भाव, स्वामी सिंहासे भोगीराव। बोले कौतुक रमा माधव, शेषाप्रती स्वानंदे। तू माझा प्राण सखा, समरभूमीचा पाठीराखा। तुझ बिन भक्त टिळका, अवतार मी नघेची। तू माझे निजांग पूर्ण, तू सखया माझा निज प्राण। तुझ बिन मज एक क्षण, नगमेची जीवलगा। तू जाहलासी पूर्वी लक्ष्मण, लंकेसी केले रणकंदन। बहुत सेवा करून मज तुवा तोषविले, आता पुढे जाय सत्वर। होई माझा ज्येष्ठ सहोदर, मी तुझी आज्ञा पाळीन निर्धार। बळीभद्र होई तू, वडील बंधू तू होई। देवकीच्या गर्भी जाऊन राही, मी योग माहेच लवलाही। पाठवितो तुझ मागे, कंसे वर्धिले गर्भ सकळ। तुझ योग माया काढील, मग गोकुळी नेऊनी ठेविल। रोहिणीच्या निज गर्भी, माया जाईल यशोदेच्या उदरा। मग मी येईन मथुरापुरा, देवकीच्या गर्भा ओवरा। माझा अवतार रूप होय, उपजतांची गोकुळी येईन। मग तुम्ही आम्ही खेळो दोघे जण, गोरक्षण मिशे संपूर्ण। दैत्य तेथील संहारू, करुणी साष्टांग नमन। पुढे चालिला संकर्षण, देवकीच्या उदरी येऊन। गर्भ राहिला 7वा, दिवसेंदिवस गर्भ वाढे। मंदिरी परम प्रकाश पडे, जैसा पळे पळ सूर्य चढे। उदयाद्रीहुनी पश्चिमे, वसुदेवा प्रति देवकी बोले। 6 वेळा मी गर्भिणी जाहले, परिनवल वाटते ए वेळे। गर्भाचे मज लागी, वाटे पृथ्वी उचलीन। की आकाशाधीर देईन, सप्तसमुद्र साठविन। नखाग्री मज वाटतसे, हाती देऊन नागर मुसळ।
मीच मर्दीन कंसदळ, दैत्य मारावे समूळ, मना माझी वाटत असे. वासुदेव म्हणे ते क्षणी, न कळे ईश्वराची करणी, एवढा तरी वाचोनी, विजयी हो का सर्वदा. तो लागला 7वा मास, निद्रा आली देवकीस, वसुदेव ही सावकाश, निद्रार्णवी निमग्न. तवती हरीची योगमाया, तिची ब्रह्मादिका न कळेचर्या. इच्छा मात्रे महत्कार्या, ब्रह्मांड हे रचियले. ब्रह्म विष्णू शिव तिन्ही, गर्भी आले बाळे तिन्ही. परी एकासी नेत्र उघडूनी, स्वरूप पाहो नदेची. आत्मसुखाचा समुद्र, त्यात पहुडले जीव समग्र. परीचा खोनेदी अनुमात्र, गोडी तेथेची कोणाते. हे चैतन्याची बुंथी, हे अरूपाची रूपकर्त्री. ब्रह्मांडीचे पुतळे नाना गती, एका सूत्रे नाचवी पै. इने निर्गुण गुणाशी आणिले, इने अनामाशी नाम ठेविले. इने निराकारा आकारिले, धरविले अवतार. हे पतिते न कळता, गर्भिणी झाली पतिव्रता. ब्रह्मांड रचिले तत्वता, इच्छा मात्रे करुनिया. शेदे निजवुनी भ्रतार, सृष्टी घडी मोडी समग्र. समाचार अनुमात्र, कळो निधीपती ते. हे कौटाळीन निर्धारी, नसतीच दैवते उभी करी. जीव पाडिले अघोरी, नाना योनी हिंडवी. धरी लोकोनी स्वरूपाची चाड, त्यावरी घाली नसते लिगाड. पुढे स्वर्गमुख करी आड, तेची गोड दाखवी. गोड ते कडवट केले, कडवटा गोडपणा दाखविले. अहंकार मध्य जीवा पाजिले, वेडे केले सर्वही. आता असो हे माया राणी, इची विपरीतची करणी. तिने देवकीचा गर्भ काढुनी, गोकुळाशी पैनेला. कैसा केला काढुनी, ब्रह्मादिका न कळे करणी. रोहिणी वसुदेवाची पत्नी, नंदगृही होती ते. कंसाची भये जाण, नंदगृही राहिला लपून. तिच्या पोटी नेऊन, गर्भ घातला ते क्षणी. निजले ठाई गर्भ, पोटांत घातला स्वयंभ. परम तेजस्वी सुप्रभ, सूर्य जैसा तेजस्वी. जागी राहिली रोहिणी, तो 7 मासाची गर्भिणी. मनी कैसी जाहली करणी, चिंता मनी वर्तते. पुरुष नसता गर्भ राहिला, परमचिंता क्रांत ते अबला. नंद यशोदेस कळला, समाचार सर्वतो. जीवी झोंबला चित्ताग्नी, तो आकाशी बदली देववाणी. चिंता करू नको रोहिणी, वसुदेवाचा गर्भ असे. पोटी येतो भोगींद्र, उतरील पृथ्वीचा भार. ऐकता हे उत्तर, सुख जाहले समजता. लोकापवाद सर्व हरला, चिंतेचा डाग धुतला. तो बळीराम जन्मला, 9 मास भरताची. प्रकाशला सहस्त्र किरण, तैसा बाळ दैदिप्यमान. नंदे जातक वर्तवून, बळीभद्र नाम ठेविले. ऐसा उपजला इंद्र, तो यशोदा जाहली गरोदर. हरिमायेने अवतार, तेथे घेतला ते धवा. यशोदा गर्भिणी जाहली, इकडे कथा कैसी वर्तली. देवकी पाहे घाबरली, तो गर्भ नाही पोटांत. नेनो कैसी जाहली करणी, सांगे वसुदेवा लागुनी. मने गर्भ न पडेची धरणी, गेला जिरोनी पोटात. वसुदेव म्हणे ते वेळा, कंस धाके गर्भ चिराला. न कळे ईश्वराची कळा, कंसास कळला समाचार. दूत सांगती कंसाते, गर्भ जिराला जिथीचा तिथे. कंस म्हणे आता 8व्याते, बहुत जपा सर्वही. देवकी होताची गर्भिन, जागा नेत्री तेल घालून. 8व्याची आठवण, विसरू नका सर्वथा. देवकी उदरीचा 8वा, निज ध्यास बैसला कंस भावा. जनीवनी आघवा, 8वा आठवत. जागृती सुषुप्ती स्वप्नी, 8वा दिसे ध्यानी मनी. 8वा दिसे आकाशी, 8व्याने व्यापिले त्यासी. दिवसा निशी 8वा,
क्षीरसागरी श्रीहरी क्षीराब्धी सुतेशी आज्ञा करी पद्माक्षी तू क्षितिवरी क्षितिपाळ उदरी अवतरे वैदर्भदेशिता राजा तयाची तू होय आत्मजा तात्काळ चालली कमळजा नमस्कार हरिते जगद्वंद्य स्वये आपन प्रवेशला मथुरा पट्टन देवकीचे गर्भी येऊन राहता जाहला कौतुके गर्भवासा आला भगवंत म्हणता हसतील साधू संत लीलावतारी जगन्नाथ जन्म मृत्यू त्या कैचा ज्याचे करिता स्मरण जाय जन्म मृत्यू खंडोन तो राहिला गर्भी येऊन कल्पांतीही घडेना उगाच लौकिक भाव दाबिली मृत्युलोकीची ठेव तो ब्रह्मनंद स्वयं जन्म मृत्यू त्या कैचा क्षीरसागरी होऊन हरियाला तरी तो ठाव काय ओस पडला तो तैसाच संचला लक्ष्मी शेषा समवेत अनंत रूपे अनंत नामे अनंत अवतार अनंत कर्मे अनंत लीला घनश्यामे भक्ता लागी दाविल्या अनंत ब्रह्मांड अनंत शक्ती अनंत युगाचा अनंत कीर्ती अनंत रूपे अनंत मूर्ती अतर्क्य गती वेदशास्त्रा असो लौकिक विचार देख गर्भी आला लक्ष्मीनायक कंसाशी लागला धाक देखिला नसता सर्वदा देवकी झाली गर्भिणी ते जनमाये गगनी खेद काही न वाटे मनी सुखी करुणी डुलत पोटी आला विदेही हरी देवकी नाही देहावरी जनीवनी दिगंतरी अवघा मुरारी दिसतसे वसुदेव म्हणे देवकी प्रती तुझ चिंता का न वाटे चित्ती आठव्याची कैसी गती होईल ते न कळे पा कंस जपतो बहुत आठव्याची करावया घात यावरी देवकी बोलत प्रतिउत्तर काही तेव्हा भुजा पिटोन बोले वचन कंसास भारी न आपटोन मुष्टिक चानुरांचा प्राण क्षणमात्रे घेईन मी हाक फोडून गरजे थोर उतरीन पृथ्वीचा भार करून दैत्यांचा संहार बंदिशाळा फोडीन मी आणि वेगे धनुष्यबाण युद्ध करीन मी दारुण जरासंधरथी बांधून 17 वेळा आणीन मी भस्म करीन काळ्य यौवन रचीन द्वारका पट्टन सकल नृपा शिक्षा लावून पट्टराणी आणीन मी हाक फोडिली क्रोधे थोर जीवी मारीन भस्मासुर निवटीन कौरव भार निज भक्त कैवारे मी भक्ताचा सारथी होईन दुष्ट सर्व संहारीन मी ब्रह्मनंद परिपूर्ण अवतरलो पृथ्वीवरी वसुदेवाची चिंता वाटे ही गलजती एवढ्या नेटे जरी बाहेर मात प्रगटे तरी अनर्थ होईल पा वसुदेव बोले वचन देवकी घरी आता मौन एरी म्हणे कैची देवकी पूर्ण ब्रह्म सनातन मी असे स्त्री पुरुष नपुंसक त्याहुनी वेगळा मी निष्कलंक सकळ माया चक्र चालक करता हरता मीच पै मी सर्वद्रष्टा अतींद्रिय मी अज अवय्य निरामय अजित अपार निष्क्रिय आनंदमय वर्ते मी प्रलय काळाचा शस्ता मी आदिमायेचा नियंता मी चहुवाचा परता माया निर्मिता मीच पै मीच सगुण निर्गुण मीच थोर मीच लहान देव दैत्य निर्मून हरता पाळिता मीच पै ऐसे देवकी बोलून मागुती धरिले मौन तो आकाशी देव संपूर्ण गजर करीत दुदंबीचा अवतरेल आता भगवंत करील दुष्टांचा निपात देव मिळोनी समस्त गुप्त मथुरेत उतरले ब्रह्मादिका आणि इंद्र बंदिशाळेत पातले समग्र देवकीस प्रदक्षिणा करीत सुरवर एक नमस्कार घालिती उभे ठाकुनी बद्धांजुळी गर्भस्तुती आरंभिली जय सचितानंद वनमाळी देवकी जठर गर्भा जय हरिनारायण गोविंदा इंदिरावर आनंदकंदा सर्वेश मुकुंदा परमानंदा परमपुरुष परज्ञा पद्मजनका पुरातना पंकजनेत्रा परमपावना पद्मवल्लभा पशुपतिजीवना पयोब्धिवासा परशो पतितपावना पंकजधारका कमनीयरूपा निष्कलंका कमलस्वरूपा कमलनायका किल्मीषमोचका कमलेशा
कर्ममोचक भक्ततारणा कैवल्यनिधी कैटभंजना करुणाकरा कामविहीना कालनाशना काळात्मया आदिकेशवा विश्वभूषणा विश्वभरा वेदपालना वेदपुरुषा वेदस्थापना विश्वाधीशा विश्वपती अनंतवेशा अनंतवंदना अनंतनामा अनंतनयना अनंतपाणी अनंतचरणा अनंतकल्याण नमोस्तुते अवय्यरूपा अपरंपरा अगण्या अगुणा अगोचरा अनामा असंगा अक्षरा आदिकारणा आत्मया अमानुषा विद्याछेदना आनंदरूपा आनंदसदना अभेदा अबोधा अमलपूर्णा आदिमूळा अव्यक्ता सर्वातीता सर्वज्ञा गुणसागरा गुणज्ञा आम्ही सकल सूर तवाज्ञा पाळुनिया राहतो ऐसा स्तुती करूनी जाना देव पावले अंतर्धाना आनंद नमाये मना सूरवरांच्या ते धवा कंसास रात्रंदिवसा लागला आठव्याचा निज ध्यास आठही प्रहरतयास आठवा वयास दुजे नाही दुतींपती पुसे कंस गर्भास किती जाहले मास त्या म्हणवी संपावयास नवमास अवधी थोडा हो आपण येऊनी कंसासूर उभा राहे देवकी समोर तब ते आनंद रूप साचार चिंता अनुमात्र नाहीच नासागरी ठेवून दृष्टी कृष्णरूप पाही सृष्टी कृष्णरूप पाहे पाठीपोठी बोलता ओठी कृष्णचिये कृष्णरूप आसन वसन कृष्णरूप अन्नपान कृष्णरूप दिसे सदन भूषण संपूर्ण कृष्णरूप पृथ्वी आपते जवायू निराळ कृष्णरूप दिसे सकळ स्थावर जंगम निर्मळ घननीळ रूप दिसतसे पुढे उभा कंस देख परिनिर्भय देवकी सुरेख महिषा पुढे मशक तसा कंस भासतसे इंद्रापुढे जैसारंक की ज्ञानिया पुढे महामूर्ख की केसरी पुढे जंबूक की सूर्यापुढे खदोत्तपे की हिंसका पुढे बक कोकिळे पुढे काग की विप्रया समोर मांग तैसा खळ उभा तेथे की नामा पुढे पाप देख की वेदांता पुढे चारवाक की शंकरा पुढे मशक की मीनकेतन उभा जसा की पंडिता पुढे आजा पाळक की श्रोत्या पुढे हिंसक की वासुकी पुढे मूषक लक्षणे पाहू घातला की अग्नी पुढे तृण की ज्ञानिया पुढे अज्ञान की महावाताशी आडवे पूर्ण जलदला जाळ जैसे का ऐसा कंसदेव की पुढे तीसन्या हळुनी पाहे निवडते तव तेच चतुर्भुरूपडे शंखचक्रयुक्त दिसे न दिसे स्त्रियेची आकृती परमद्युदीप्यमान विष्णुमूर्ती आरक्त नेत्र सुदर्शन हाती उद्भ करुनी उभी असे मूरकुंडी कंसाची वळली शस्त्रे हातीची गळाली बोबडी तोंडाशी पडली हाक फोडली भये तेव्हा ओरडुनिया कंस पळे थरथरा कापे वाटे अडखळे पिसाचवत संचरे गृहा माझी आपुलिया कंस तेव्हा शस्त्र घेऊनी रांगे आपटी मेदिनी म्हणे आठव्यास जीवे मारुनी टाकीन मी निर्धारे आठव्याने मज व्यापिले त्यास गिळीन सकळे कंस रागे फिरवी डोळे आल्या गेल्यावरी पै आता श्रीकृष्णाचा जन्मकाळ पाहो आलो निर्जरक सकळ दुदुंभी नादे निराळ दुमदुमले ते धवा विमानाची झाली दाटी वावनाई नभापोटी करती देव सुमन दृष्टी आनंदपोटी न समाये वर्षा ऋतू श्रावण मास बुद्धाष्टमी कृष्ण पक्ष अवतरला कमल दलाक्ष रोहिणी नक्षत्र ते दिवशी सोमवंशी अवतार म्हणून साधिला चंद्रपुत्रवार जाहला शशीचा उद्धार सुदशा आली वंशाशी मध्यरात्री अष्टमीचा देवकी पुढे परमपुरुष चतुर्भुज ऋषिकेश निमासूर डोळ सपे 8 वर्षाची मूर्ती असंभाव्य पडली दीप्ती तेजे दश दिश उजळती लपती शशी सूर्य पद कमलीचा अमोद सेवावया भ्रमरी जाहली क्षीराब्धा तनया सर्व काळन विसंबे पाया कृपन जैस धनाते भागीरथी चरणी उद्भवली सागरी ते एक जाहली परीन विसंबे निजमुळी कदा काळी तुटेना अरुण बालार्क संध्याराग दिव्यरत्नाचे काढिले रंग तैसे तळवे आरक्त सुरंग श्रीरंगाचे शोभती चंद्रक्षय रोगे जाहला कष्टी मग तो राहिला चरणांगुष्टी की दशदा हो निदाही बोटी सूर वाढला शशी तो वज्रध्वज पद्म अंकुश उद्भरेखा चक्रपदी विशेष सामुद्रिक चिन्हे सुरेख काय अर्थ सुचविला
साधकास ऊर्ध्वरेखा ऊर्ध्वमार्ग दावी रेखा सत्वशील प्रेमळ भाविका ऊर्ध्व संकेत दावितसे विद्यामंते झाले जे मस्त कोणासन लेखी गज उन्मत त्यास आकाशावया वैकुंठनाथ क्षमा कुश धरीपती पद्मका धरिले पायी पद्मावसे तया ठाई आणि का ते प्राप्त नाही घोर रूप आचरता अहंकार पर्वत थोर भक्तास बाधक जड फार तो फोडावया वज्र हरिने पायी धरियले की ते चरण लक्षण जहाज वरी विशाळ मुक्तिध्वज मखतारावया अथोक्षज सदा उदित वाटे पाहे जीव शरणे ती जड रूप त्याचे छेदावया सर्व पाप चक्रपायी दैदिप्य तेज अमूप झळकत असे प्रपद्रे दिसती विमळ घोटी त्रिकोण सोज्वळ इंद्र नीळमणी सुढाळ परी उपमे पुरेना तळवे आरक्त विराजिती की बहुश्रमली सरस्वती म्हणून घ्यावया विश्रांती तळवारा हिलली हरीच्या विश्वाची पापे किती हरवी म्हणून शमली जान्हवी शुभ्रवाकी रूप जाहली बरवी म्हणून सत्कवी वर्णिती हो कलिंदी कुतांताची भगिनी ऐसे बोलीचे सर्वजनी तो अपवाद चुकवावया लागुनी मांड्या सुनीळ झाली ते ऐशी हरिपदी त्रिवेणी सुरंग अज्ञान छेदक दिव्य प्रयाग अक्षयवट सुरंग ध्वजाकुश तेची पै चरणी सुरवाडिले प्रेमळ तेची तेथे पूर्ण मराळ वाकिनवरी रत्नी ते जाळ तपोधन तपती ते प्रयागी मोक्ष ठेविता देह तेथेच्या श्रवणे होय विदेह भावे माघमासे निसंदेहे त्रिवेणी माधव सेविजे त्या प्रयाग जाता कष्ट या ध्यानीच होतो प्रकट या प्रयागी नीळकंठ क्षेत्र संन्यास घेत पै वाकिने पुरे तोडर करीती तयावरी गजर पोटऱ्या जंघा सुकुमार श्याम सुंदर दिसती की ते सरळ कर्दळीचे गर्भस्तंभ की गरुड पाचूचे उगवले कुंभ की शोधुनिया सुनळ नभ जानु जंघा ओतिल्या की मिळवणी सहस्त्र सौदामिनी शीतळ होनी पीतवसनी जडल्या चंचळपण टाकुनी हरिजघनी सर्वदा कटी मेखळाचे तेज आगळे दिव्यरत्ने मिरवती सुढाळे की एकहारी सूर्यमंडळे हरिजघनी जडियेली नाभी वर्तुळ गंभीर जैसा का बाळ भास्कर तेथे उद्भवला चतुर्वक्र सृष्टीची ये आदिकाळी उदरी त्रिवेळी सुकुमार कौस्तुभ तेजे झाके अंबर वैजयंती मुक्ताहार चरणांगुष्ठ पर्यंत पै वक्षस्थळी श्रीवस्त्रालांछन सव्यभागी शोभायमान वामभागी श्रीकेतन वास्तव्य स्थळ श्रीचे पै शंखचक्र गदा पद्म चतुर्बाहू उत्तमोत्तम की धर्मार्थ मोक्षकाम चारी पुरुषार्थ उभारिले पांघरला जो पितांबर जडित पल्लव मनोहरा की ते निरूप सहस्त्रकर अवतरला भासतसे सांदने शोभे शुद्ध निराळी तैसी उटी अंगी शोभली केंद्र नीळ गवसनी घातली काश्मीराची सुरंग कंबुकंठ विराजमान नासिक सरळ सुहास्यवदन मंद स्मित झळकती दर्शन चंद्र ते जौने पै की सर्व ही आनंद मिळवून हरिमुखी वसती अनुदीन त्रिलोक्य सौंदर्य विसावेन तेथेच गोळा जाहले कुंडले तळपती मकराभार तेजे लखलखिले अंबर मज वाटे शशिदिनकर हरिक्षोत्री लागले कुंडलाची दिव्यदीप्ती गंडस्थळी झळके ज्योती कुंडलास कर्ण शोभविती कर्णाची दीप्ती विशेष कृष्णतनुच्या सूरवाडे अलंकाराशी प्रभा चढे कपाळी टिळक निवाडे मृगमदाचा सतेज कल्पातीची सूर्य प्रगटला तैसा मुकुट तेजे आगळा वरी दिव्य भरणी शिरवला तो वर्णिला नवजाय बाहुदंडी कीर्तिमुखे हस्तकेकने दिव्य सुरेखे मुद्रिकांचे तेज झळके चपळेहून विशेष ऐसा एकाएकी बंदिशाळे देवकी देखे घन सोवळे जीवांचे लिंबलोन केले हरिवल्लभ ते धवा आनंद न भाये अंब अंबरी मने भक्त वसला श्रीहरी तू माझ्या निजोदरी पुत्र होनी अवतरे तू विश्वंभर बहुथोर परिलोक म्हणती माझा पुत्र ऐसा होई तू राजीव नेत्र आळी माझी पुरवावी हरिमने ते वेळा मी बाळ होईन अवलीळा परिमज सत्वर गोकुळा नेऊनिया घालावे ते माझे प्राणप्रिय ज्येष्ठ बंधू बळीभद्र मग दोघेही येऊ साचार दर्शना लागे तुमच्या ऐसे बोलून जगज्जीवन हास्यवदने अवलोकून आपली जोग माया घालून देवकीसी मोहिले सुचितानंद घननीळ देवकी पुढे जाहला बाळ तीस वाटले केवळ माझे उदरी जन्मला
पाहिला प्रताप विसरली, बाळ देखोनी घाबरली, असंभाव्य प्रभा पडली, बंदी शाळेन समाये. रात्र झाली 2 प्रहर, वसुदेवाशी उठवी सुंदर, म्हण शब्द जाईल बाहेर, तरी कंस धावले पै. कोठे तरी कृष्ण लपवावा, बाहेर तर्क कळून द्यावा, मौनेची हृदयी धरावा, तरीच लाभेल कृष्ण हा. वसुदेव लवला हे धाविन्नला, श्रीकृष्ण हृदयी धरिला, म्हणे कोठे लपवू याला, झाकिला न जाय. सूर्य काय मुष्टीत झाके, चंद्रन लपे कंदा काखे, ऐरावत शक्राचा देखे, लपे कैसा पर्णकुटी, सिंधू नमावे रांजणी, बोचक्यातन लपे कदा अग्नी. मेरू काखेसी घालुनी, कोण लपवेल सांग पा. मूर्खा माझी पंडित, अभाग्यात श्रीमंत, क्लिबाम माझी प्रतापवंत, शूर कैसा झाके पा. लवनाचा घटथोर, आवरून चके गंगापूर, वानरा माझी रघुवीर, कदा काळी झाकेना. भूतान माझी शंकर, किरांडा माझी धरणीधर, रंका माझी राजेंद्र, कदा झाकिला जाईना. कस्तुरी चोरिली चोरे, परी परिमळे हाट भरे, तेथे कृष्ण न झाके ओ सुंदरे, लपविता कोठेही. बाहेर प्रकटला मात, तत्काळ होईल नर्थ, ज्याला द्रव्य कूप सांडपत, तेने लोकांतेन सांगावे. तो हळूच बोले, देवकी बोला हा अयोनी संभव पुतळा, याने निघाला गोकुळा, भय तुम्हाला कदा नाही. तव वासुदेव मने परिशृंखला, द्वारी रक्षणे, लोहारे ठोकुनी घेणे, कुलपे कपाटे दृढ केली. मध्यरात्री प्रजन्य काळ, यमुनेशी पूर असे तुंबळ, बेडी वाजे खळखळ, द्वारपाळ जागत. घनवर्ष तो मंद मंद, वसुदेव झाला सद्गद, हृदयी भरिला ब्रह्मानंद, चैतन्य घन श्रीकृष्ण. अवलोकिता श्रीकृष्ण वदन, बेडी तुटली न लागदाक्षण, ज्याचे करिताच स्मरण, भवबंधन निरसे. नवल वाटले वसुदेवा, घेऊनी चालिला वाव वसुदेवा, माया धावूनी ते धवा. वदन विलोकी पुत्राचे, पुन्हा बाळ दावी वदन, आसुवे भरले तेव्हा नयन, कृष्ण करी सुहास्य वदन, मातेकडे पाहून या. तो चहुदार वंटा ते वेळे, दृढ कुलपे ठोकिले खिळे, जवळी येता घन निळे, पाये स्पर्शिली कपाटे. तात्काळ उघडली चारी द्वारे, रक्षक व्यापले निद्रा भरे, वसुदेव चालिला त्वरे, कोणी दुसरे आढळेना. वर्षती प्रजन्याच्या धारा, तो फणींद्र धाविन्नला त्वरा. विशाल फणाते अवसरा, कृष्णावरी उभारिल्या, खाली पिता नेत्र राजीव नेत्र, भोगेंद्रवरी जाहला छत्र, वेगे पावला यमुना तीर, तो महापूर भरलासे. मागे पुढे वसुदेव पाही म्हणे, ते येथे काय करावे, उदका माझी लवला, हे बाळ घेऊनी संचरला. जो जो उचली कृष्णाते, तो तो जीवन चढे वरुते, स्पर्शावया जगजीवनाते, यमुने ते आल्हाद. वरी उचलिता माधव, आखंड उदक झाले वसुदेव, म्हणे कमळा धवा, वैकुंठपती धावे का. तो श्रीकृष्णे दक्षिण चरण, तात्काळ बाहेर काढून, स्पर्शिले यमुना जीवन, जाहली पावन तिने ते. परमसुखे यमुना सवेग, तात्काळ जाहली 2 भाग, जैसा स्त्रिया करीती भांग, क्षणमात्र न लागता. वसुदेव तृण यमुना, तात्काळ आला नंदन वना, तव यशोदेशी जाहली कन्या, परी ते काही नेनेची. ते योग माया हरीची पूर्ण, तिने निर्दिष्ट केले सकळ जन, यशोदेशी न कळे वर्तमान, कन्यारत्न पुढे ते. कपाटे मोकळी सर्व ही, वसुदेव प्रवेशला अंतरगुही, कृष्ण ठेवूनी लवला ही कन्या वेगी उचलिली. पुत्र ठेवूनी कन्या नेली, कोणाशी न कळे गोकुळी, वसुदेव तेच वेळी बंदी शाळे पातला. वसुदेव परम ठकला, कृष्ण हातीचा दूर टाकला, माया अनिता शृंखला, पायी दृढ तैसीच. कपाटे तैसीच सकळीक, द्वारी जागती सेवक, मायेसी घेता अटक. सर्व जाहली पुढती, हिरा ठेवून आणिलिकार, सूर्य देऊनी घेतला अंधकार, 5 देऊनी निर्धार, काच घरा आणली. परिस देऊनी घेतला खडा, पंडित देऊनी आणिला वेडा, चिंतामणी देऊनी रोकडा, पलांडू घेतला वळेची. अमृत देऊनी घेतली कांची, कल्पवृक्ष देऊनी घेतली भाजी, कामधेनू देऊनी सहजी, अजा घेतली पालटे. निजसुख देऊनी घेतले दुःख, कस्तुरी देऊनी घेतली राख, सोने देऊनी सुरेख, क्षेन जैसे घेतले. हंस देऊनी घेतला काग, विप्र देऊनी घेतला मांग, मुक्त देऊनी सुरंग, गुंज जैसी घेतली. देऊनी राय केळे घेतली अकिंची फळे, ज्ञान देऊनी घेतले अज्ञानत्व जैसे पै. तैसे वसुदेव केले कृष्ण ठेवूनी मायसी आणिले, तव कन्या कोन्हाळे रडता कळले रक्षका. चहूकडून सेवक धावक, राया देवकी झाली प्रसूत, एरू उठिला त्वरित, पिसाच्यवत धावतसे.
बिडालक धावे मुष्कावरी, तैसा आला बंदिशाळे भितरी. कोठे ग कोठे आठवा हरी, म्हणून या धीट बोलत. तो देवकी म्हणे बंधू करू नका एवढा वधू. देवकी रडे करी खैदू, काकुळती येतसे. देवकी ओसंगा घेऊनी बैसली, कंस ओढीत ते वेळी. पुत्रकी कन्या नाही ओळखली, रात्री भागी ते धवा. रागे भोंडी दुराचारी, आपटावी जव शिळेवरी. तव ती महाशक्ती झटकरी, गेली अंबरी निसटुनिया. सहस्त्र कडकडती चपला, तैसा प्रलय तेव्हा वर्तला. कंस भयभीत जाहला, म्हणे वैरी गेला हातीच्या. कंस जववरती पाहे, तव ते महाशक्ती तळपता आहे. तेज अंबरी न समाये, बोले काय कंसाशी. अरे मूढा दुराचारा, महामलिना खळा निष्ठुरा. तुझा वैरी पामरा पृथ्वीवरी वाढत असे. ऐकताच ऐसे वचन, धगधगले कंसाचे मन. शक्ती गेली अदृश्य होऊन, कंसाला मंदिराशी. श्रोते भावे सादर, पुढे कथा मनोहर. गोकुळा गेला जगदोद्धार, परिसा चरित्र तयाचे. श्रीकृष्ण कथा मुक्त फळा, सभाग्य श्रोते हो घाला गळा. ब्रह्मानंद श्रीकृष्ण पुतळा, धन्य गोकुळा करील तो. तुमच्या हृदय गोकुळी, शांती यशोदे जवळी. शेजे पहुडला वनमाळी, पुराण पुरुष तो पहा. ब्रह्मानंद म्हणे श्रीधर, धन्य ते गोकुळ पवित्र. जेथे अवतरला यादवेंद्र, त्रिभुवन सुंदर जगदात्मा. या अध्यायाचे निरूपण, कंस येऊन आपण. माया आपटावी जो धरून, तव ते हातेची निसटली. इति श्री हरिविजय ग्रंथ संमत हरिवंश भागवत विचक्षण परिसोत संत तृतीयोध्याय गोडहा. श्रीकृष्णापर्णमस्तु. श्री शिराबजी जारमनापर्णमस्तु. अध्याय श्री रुक्मिणी पांडुरंगापर्णमस्तु.